कोणताही व्यवसाय चालू करताना तुम्ही एकाच बिझनेसवरती अवलंबून न राहता, बिझनेस तर आपला मुख्य व्यवसाय त्याच्यावरती आपण लक्ष हे करायचंय. पण त्या संग आपण साईड बिझनेस पण थोडे थोडे पाळले पाहिजे. त्यासाठी आता मी पहिली गावरान कुत्री ठेवायचो. का तर कुत्र्यांचं संरक्षण करण्यासाठी. त्यानंतर मग मी त्यात थोडं चेंज केलं. मी पेटबुल, हस्की यांच्यासारखी कुत्री ठेवायला सुरुवात केली. त्या कुत्र्यांना पिल्लं झाल्यामुळे त्याचा फायदा आम्हाला होतो. त्यानंतर मी काय केलं, जे माझं वेस्टेज उरायचं, कोंबड्यांनी खाऊन जे उरायचं, ते साफसफाई करण्यासाठी मला एक माणूस परत सोडावा लागायचा. मग मी बदकं आणली. मग बदकं काय करायची, ते उरलेलं सडलेलं सगळं खाऊन पूर्ण जागा चकाचक करून द्यायची मला. त्यानंतर मग ते मोठे बदक आणले. मोठ्या बदकांची किंमत जास्त असल्यामुळे त्याचा मला जास्त प्रॉफिट होतो. या छोट्या बदकं लोक शोसाठी नेतात, त्याचाही फायदा होतो. त्यानंतर साप येतात. मग सापांवरती जरी चुकून आला, गिनी फॉल म्हणून पक्षी आहेत, ते गिनी फॉल पक्षी त्या सापाला एक तर त्यांच्या घराकडे येऊन देत नाही, अडवतात, जोर जोरात ओरडून हे करतात.